Hello my dear friends, I'm sure you are doing great, and today we are going to discuss about how to convert active voice sentences of present perfect in passive voice. So let's discuss what are the structures of active voice and passive voice in present perfect tense. So very first, active voice structure in present perfect: subject plus have oblique has plus verb's third form, and then there is going to be object or complement or adverbial. According to the need, we can use them. Then how to convert them into the passive? As you know now, when we are going to convert it into the passive, we take that object at the place of subject in passive voice. So object plus have oblique has, the same helping verb we are going to use in passive voice too, and then we are going to use, to maintain the structure of perfect tense, we are going to use been and then verb's third form, and then we use subject at the place of object in the objective case, and after that subject, which is used with by and objective case, we use a remaining part of the sentence. That is the structure of active voice and passive voice in present perfect tense. I'm sure you must have understood this. Now, before moving towards the example, I would like to appeal all of you, if you are new on the channel, don't forget to subscribe my dear friends, and yes, don't forget to like also. Meanwhile, once you start to watch this video, you forget. Now let's hit on like button, and don't forget to hit on that bell icon too for the further notifications. Let's have the example and understand how to change from active to passive. So very first example is going to be like this: he has taken medicine. त्यांनी औषध घेतलेलं आहे, हा त्याचा मराठी मधला अर्थ आहे. पॅसिव्ह करतोय आपण. पॅसिव्ह करत असताना ॲज यू नो, ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यावं लागेल. बघा, या ॲक्टिव्ह व्हॉइस मधलं ऑब्जेक्ट कोणतं आहे फाइंड आउट करा. टेकनला विचारा प्रश्न व्हॉट. मेडिसिन हे उत्तर येणार आहे. मेडिसिन हे ऑब्जेक्ट आहे, घ्या सुरुवातीला मेडिसिन. परत पॅसिव्ह करत असताना वरचा हॅज किंवा हॅव घ्यायचं. मेडिसिनच्या समोर हॅजच येणार आहे. प्रेझेंट परफेक्टचं जे काही स्टेटस आहे ते मेंटेन करण्यासाठी आपल्याला बीन वापरावं लागेल, आणि त्यानंतर मात्र क्रियापदाचं तिसरं रूप. काय होतं वाक्य बघा, मेडिसिन हॅज बीन टेकन. ॲक्टिव्ह मधला जो काही सब्जेक्ट आहे ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये इकडे घेऊया बाय सोबत, म्हणजे वाक्य आपलं असं होईल, मेडिसिन हॅज बीन टेकन बाय हिम. बघा काय होतं याचा अर्थ, औषध त्याच्याकडून घेतलं गेलं आहे किंवा घेतलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने या पॅसिव्ह व्हॉइसचा अर्थ पॉझिटिव्ह सेंटेन्स म्हणजे असर्टिव्ह मधला जो पॉझिटिव्ह आहे त्याचा अर्थ या ठिकाणी झाला आहे. जेव्हा आपण याचा निगेटिव्ह करूया मित्रांनो, ॲक्टिव्ह मधला निगेटिव्ह काय होईल, ही हॅज नॉट टेकन मेडिसिन, असा हा ॲक्टिव्ह होईल. हॅज नॉटचा तुम्ही कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सुद्धा वापरू शकताय आणि म्हणू शकताय, ही हॅझंट टेकन मेडिसिन, त्यांनी औषध घेतलेलं नाही. पॅसिव्ह करायचं आहे. फाइंड आउट करा ऑब्जेक्ट. ऑलरेडी फाइंड आउट केला आपण ऑब्जेक्ट, आणि तो आहे मेडिसिन. घ्या सुरुवातीला मेडिसिन सब्जेक्टच्या ठिकाणी आणि म्हणा मेडिसिन हॅझंट, आणि मग त्याच्या समोर आपण प्रेझेंट परफेक्टचं स्टेटस मेंटेन करण्यासाठी बिन घेतोय. मेडिसिन हॅझंट बिन, क्रियापदाचं थर्ड फॉर्म टेकन, आणि मग सब्जेक्टची ऑब्जेक्टिव्ह केस बाय हिम, म्हणजे औषध त्याच्याकडून घेतलं गेलं नाही, घेतलं गेलेलं नाही, असं बोलण्यासाठी आपण या पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग करतोय. यानंतर जेव्हा केव्हा आपल्याला कम्युनिकेट करायचं असतं तेव्हा एसनो टाईपचे प्रश्न वापरावे लागतात, आणि हे एसनो टाईपचा प्रश्न करण्यासाठी हॅज हॅव ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये हे जे हेल्पिंग वर्ब आहेत ते आपण वाक्याच्या सुरुवातीला घेतो, आणि मग सब्जेक्ट आणि मग वर्ब आणि मग राहिलेला भाग, अशा पद्धतीचं वाक्याचं प्रिपरेशन आपण करतोय. बघूया ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं वाक्याचं प्रिपरेशन काय होतंय. वाक्याचं प्रिपरेशन असं झालंय, हॅज ही टेकन मेडिसिन. हे झाला काय झाला, येसन टाईपचा क्वेश्चन. याचा अर्थ आहे त्यांनी औषध घेतलेलं आहे का. पॅसिव्ह व्हॉइस करूया. घ्या हॅजला खाली. का हॅज हेच हेल्पिंग वर्ब आपण वापरणार आहोत. हॅज व्हॉट, medicine, has medicine
बीन, क्रियापदाचा तिसरा फॉर्म टेकन बाय हिम. ॲक्टिव्ह वॉइस असो की पॅसिव्ह वॉइस असो, जे काही क्वेश्चनचा फॉर्मॅट आहे, क्वेश्चनचं स्ट्रक्चर आहे, ते आपल्याला डिस्टर्ब करता येत नाही आहे. म्हणून ॲक्टिव्ह वॉइसचा जो काही क्वेश्चनचा स्ट्रक्चर आहे तोच स्ट्रक्चर आपण खाली सुद्धा मेंटेन केला आहे पॅसिव्ह वॉइसमध्ये. फक्त बदल कुठे झाला आहे मित्रांनो, तर तो झाला आहे ऑब्जेक्टच्या ठिकाणी सब्जेक्ट गेला आहे आणि ॲक्टिव्ह वॉइसमध्ये जो काही ऑब्जेक्ट होता तिथून पॅसिव्ह वॉइसमध्ये सब्जेक्टच्या ठिकाणी ऑब्जेक्ट आला आहे. एवढाच बदल केला आहे. आणि वर्बच्या फॉर्ममध्ये एक बिन नावाचा जो काही वर्ड आहे तेवढा आपण ॲडिशन केलेला आहे. तर कसा झाला पॅसिव्ह वॉइस? हॅज द मेडिसिन बीन टेकन बाय हिम. औषध त्याच्याकडून घेतलं गेलेलं आहे का? अशा पद्धतीने आपण येस नो टाईप क्वेश्चनचा पॅसिव्ह वॉइस केला आहे. परत बोलत असताना निगेटिव्ह प्रश्न करावे लागतात. ते कसे होतील? ॲक्टिव्ह वॉइसचे जर निगेटिव्ह प्रश्न केला तर आपण असं म्हणूया, हॅज ही नॉट टेकन मेडिसिन चालेल, किंवा हॅज ही नॉट. हॅज आणि नॉट जर तुम्ही एकत्र केलात, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म केलात तरी सुद्धा चालेल. आणि म्हणाल तुम्ही हॅजंट ही टेकन मेडिसिन, त्यांनी औषध घेतलेलं नाही का? पॅसिव्ह करतोय. परत हॅजंटला हॅजंट खाली घेऊया का? येस नो टाईपचा प्रश्न आहे. निगेटिव्ह असला तरी येस नो टाईपचा प्रश्न आहे. एस मीन्स ॲक्टिव्ह असो की पॅसिव्ह असो, येस नो टाईपच्या क्वेश्चनचा स्ट्रक्चर तसाच मेंटेन करतोय. हॅजंट ऑब्जेक्ट, हॅजंट मेडिसिन बीन टेकन बाय हिम, औषध त्याच्याकडून घेतलं गेलेलं नाही का? असा या पॅसिव्हच्या निगेटिव्ह स्ट्रक्चरच्या येस नो टाईप निगेटिव्ह स्ट्रक्चरचा या ठिकाणी अर्थ होतोय. बोलत असताना WH प्रश्नही विचारण्याची गरज पडते. प्रेझेंट परफेक्टमधला WH प्रश्न कसा होतो हे सुरुवातीला आपल्याला बघावं लागेल. सुरुवातीला WH क्वेश्चन विचारण्यासाठी आपण WH वर्ड घेऊया आणि मग तो WH वर्ड जी गरज आहे, जे काही प्रश्न विचारायचे तो WH वर्ड घेऊया. व्हेन घेतोय आणि म्हणतोय व्हेन हॅज ही टेकन मेडिसिन, त्यांनी औषध केव्हा घेतलेलं आहे. त्यांनीवर फोकस आहे का? ॲक्टिव्ह वॉइस आहे. पॅसिव्ह वॉइस करतोय. पॅसिव्ह वॉइसमध्ये सुद्धा WHच क्वेश्चन मेंटेन करतोय, म्हणून व्हेनला व्हेन तसाच घ्यावा लागेल का? पॅसिव्ह वॉइसमधला WH क्वेश्चन करायचं असेल तर त्याच्या स्ट्रक्चरमध्ये बदल होणार नाहीये. WH क्वेश्चन असल्यामुळे WH वर्डची गरज आपल्याला लागणारच आहे, म्हणून व्हेन सुरुवातीला घेतला. व्हेन, आता मी घेतोय काय? मेडिसिन, राईट. व्हेन हॅज मेडिसिन बीन टेकन, व्हेन हॅज मेडिसिन बीन टेकन बाय हिम, औषध त्याच्याकडून केव्हा घेतलं गेलेलं आहे. या ठिकाणी फोकस मात्र मेडिसिनवर आहे. मेडिसिन केव्हा घेतलं गेलेलं आहे हे विचारायचं आहे, म्हणून पॅसिव्ह मधला हा क्वेश्चन केला आहे. याचे निगेटिव्ह क्वेश्चन्स पण आपल्याला करावे लागतात आणि ते करत असताना आपण काय म्हणूया बघा. व्हेन हॅजंट ही टेकन मेडिसिन, त्यांनी औषध केव्हा घेतलेलं नाही आहे, त्याचा पॅसिव्ह करतोय. मग काय होईल? व्हेन जशाच तसा, हॅजंटला हॅजंट तसाच. व्हेन हॅजंट मेडिसिन बीन टेकन, व्हेन हॅजंट मेडिसिन बीन टेकन बाय हिम, त्याच्याकडून किंवा औषध त्याच्याकडून केव्हा घेतलं गेलेलं नाही आहे असं विचारण्यासाठी आपण या ठिकाणी निगेटिव्ह प्रश्नाचा पॅसिव्हाइज केला आहे. तर मित्रांनो, जे काही रोज आपण बोलतोय झालेली क्रिया आहे, पास्टमध्ये झाली आहे पण तिचा संबंध प्रेझेंटशी आहे, ते बोलण्यासाठी आपण प्रेझेंट परफेक्ट वापरलाय. सब्जेक्ट प्लस हॅव किंवा हॅज आणि वर्बचा तिसरा फॉर्म वापरलाय. आणि पॅसिव्ह करत असताना मात्र मित्रांनो आपण सुरुवातीला या ठिकाणी ऑब्जेक्ट घेतलेला आहे, त्यानंतर हॅव, हॅज, नंतर बिन आणि मग क्रियापदाचा तिसरा फॉर्म वापरलेला आहे. दॅट्स ऑल फ्रॉम मी इन दिस सेशन माय डिअर फ्रेंड्स. नाव वी आर गोइंग टू मीट इन नेक्स्ट व्हिडिओ विथ पास्ट परफेक्ट टेन्स. Thanks a lot for patient listening.